ढोल ताशांचा गजर, हजारो लोकांची गर्दी, गोविंदा आलारेचा जयघोष आणि आकाशाला भिडणारा मानवी मनोरा. सगळ्यांची नजर एका गोष्टीवर, त्या उंच बांधलेल्या दहीच्या हंडीवर. गोविंदांच्या थरावर थर चढतात आणि शेवटी एक गोविंदा हंडीपर्यंत पोहोचतो. धाडकन हंडी फुटते, दही आणि लोणी सगळ्यांवर उधळतं आणि संपूर्ण वातावरणात घुमतो आवाज, गोविंदा आला रे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, दहीहंडी फोडण्याची ही परंपरा नेमकी आली कुठून? हंडी एवढी उंच का बांधली जाते? गोविंदांचे मानवी मनोरे का बनवले जातात? आणि यामागे आहे तरी कोणाची कथा? उत्तर आहे नंदलालाची, यशोदेच्या लाडक्या कान्हाची, आपल्या श्रीकृष्णाची. आज जाणून घेऊया दहीहंडी मागची संपूर्ण कथा. द्वापार युग, गोकुळ नगरी, आणि तिथे नंदबाबांच्या घरात वाढत होता एक विलक्षण बालक, श्रीकृष्ण. कृष्ण जितका सुंदर तितकाच खोडकर. त्याच्या चेहऱ्यावर निरागस हास्य, डोळ्यांत खट्याळ चमक आणि मनात सतत नवनवीन खोड्या. पण कृष्णाला सर्वांत जास्त आवडायचं काय? लोणी. गोकुळातील गोपी आपल्या घरात दही घुसळून त्यातून मऊ स्वादिष्ट लोणी तयार करायच्या. पण त्यांचं लोणी सुरक्षित राहायचं नाही, कारण गोकुळात होता एक छोटासा चोर, माखनचोर कृष्ण. कृष्ण एकटाच लोणी चोरत नसे, त्याच्यासोबत असायची त्याची गोपाळ मित्रांची टोळी. कृष्णाला माहिती होतं, जिथे लोणी तिथे कृष्ण. एखाद्या गोपीच्या घरात लोणीचं मडकं उंच टांगलेलं दिसलं की कृष्णाच्या डोक्यात लगेच योजना तयार. पण प्रश्न होता, मडकं इतकं उंच होतं की कृष्णाला ते हाताने पोहोचत नव्हतं. मग कृष्णाने आपल्या मित्रांना बोलावलं. एक मित्र खाली, त्याच्यावर दुसरा, त्याच्यावर तिसरा, असा तयार झाला मानवी मनोरा. आणि सगळ्यात वर चढला कृष्ण. त्याने हंडीपर्यंत हात पोहोचवला आणि मटकं फोडलं. लोणी सगळ्यांमध्ये वाटलं गेलं. कृष्णाच्या चेहऱ्यावर खट्याळ हसू आणि मित्रांच्या चेहऱ्यावर आनंद. कृष्णाच्या या माखन चोरीमुळे गोकुळातील गोपी मात्र चांगल्याच त्रस्त झाल्या. एक गोपी यशोदा मातेकडे आली. ती म्हणाली, यशोदा, तुझा कृष्ण आमच्या घरात येतो आणि लोणी चोरून खातो. दुसरी गोपी म्हणाली, आम्ही लोणी कितीही उंच ठेवलं तरी हा पोहोचतोच. यशोदा हसत कृष्णाकडे पाहायची आणि कृष्ण, तो अगदी निरागस चेहरा करून उभा राहायचा, जणू काही त्याला काहीच माहिती नाही. यशोदा विचारायची, कान्हा, तू लोणी खाल्लंस का? कृष्ण लगेच म्हणायचा, नाही आई. पण त्याच्या ओठांवर लागलेलं लोणी सगळं सत्य सांगून जायचं. आता प्रश्न येतो, दहीहंडी उंच का बांधतात? यामागे कृष्णाच्या बाललीलेची सुंदर आठवण आहे. गोकुळातील स्त्रिया लोणी आणि दही कृष्णाच्या हाताला लागू नये म्हणून ते मडकं उंच टांगत असत, अशी लोकपरंपरेतील कथा आहे. पण कृष्णाने हार मानली नाही. त्याने आपल्या मित्रांची मदत घेतली. एकट्याने शक्य नसलेलं काम सगळ्यांनी मिळून शक्य केलं. आणि इथेच दहीहंडीचा एक सुंदर संदेश लपलेला आहे. एकजुटीत शक्ती असते. एक माणूस कितीही प्रयत्न करेल, पण जेव्हा अनेक हात एकत्र येतात तेव्हा अशक्य वाटणारं कामही शक्य होतं. आज दहीहंडीमध्ये तयार होणारा मानवी मनोरा ही फक्त कृष्णाची नक्कल नाही, तो एक सुंदर संदेश देतो. टीमवर्क. खाली उभा असलेला गोविंदा कदाचित हंडीपर्यंत कधीच पोहोचणार नाही, पण त्याच्याशिवाय वरचा गोविंदा तिथे पोहोचू शकत नाही. प्रत्येक थर महत्वाचा आहे, सगळ्यांचा समतोल महत्वाचा आहे, आणि प्रत्येकाने एकमेकांवर विश्वास ठेवणं महत्वाचं आहे. म्हणूनच दहीहंडी आपल्याला शिकवते, यश हे फक्त एका व्यक्तीचं नसतं, यशामागे संपूर्ण टीमचा हात असतो. काळ बदलला. गोकुळातील कृष्णाच्या बाललीलेचं रूपांतर हळूहळू एका मोठ्या लोकउत्सवात झालं. विशेषतः महाराष्ट्रात दहीहंडीला एक वेगळंच उत्सवी रूप मिळालं. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी अनेक ठिकाणी गोविंदा पथकं एकत्र येतात. ढोल ताशे, लेझीम, संगीत, फुलांची सजावट आणि उंचावर बांधलेली दहीहंडी. पण दहीहंडीचा अर्थ फक्त हंडी फोडणं नाही, यामागे एक सुंदर आध्यात्मिक संदेशही पाहिला जातो. ती हंडी म्हणजे आपल्या आयुष्यातील ध्येय. ती उंच आहे म्हणजे ध्येय सहज मिळणार नाही. खालील थर म्हणजे आपली मेहनत, मधले थर म्हणजे आपल्या सहकाऱ्यांची साथ, आणि सर्वांत वरचा गोविंदा म्हणजे ध्येय गाठणारा प्रयत्न. पण जर एकाने दुसऱ्याचा हात सोडला तर संपूर्ण मनोरा कोसळू शकतो. म्हणून दहीहंडी सांगते, स्वतःवर विश्वास ठेवा, पण इतरांवर विश्वास ठेवायलाही शिका. गोविंदा पथकं हंडी फोडण्यासाठी मानवी मनोरे तयार करतात. प्रत्येक थरासोबत उत्सुकता वाढत जाते, आणि जेव्हा सर्वांत वरचा गोविंदा हंडीच्या जवळ पोहोचतो तेव्हा संपूर्ण गर्दी एकच घोषणा करते, गोविंदा आला रे. कृष्णाची माखन चोरी ही केवळ चोरी नव्हती, ती होती प्रेमाची लीला. गोपी कृष्णावर रागावल्याचं दाखवत
पण मनातून त्याच्यावर प्रेम करत. कृष्णाच्या खोड्यांमुळे संपूर्ण गोकुळात आनंद पसरत असे. म्हणूनच कृष्णाचं बालरूप आपल्याला शिकवतं, जीवनात आनंद जपा, बालपणातील निरागसता जपा आणि आपल्या आसपासच्या लोकांच्या जीवनातही आनंद निर्माण करा. कदाचित म्हणूनच आजही दहीहंडीच्या दिवशी हजारो लोक एकत्र येतात. कोणी हंडी फोडतो, कोणी त्याला प्रोत्साहन देतो, कोणी ढोल वाजवतो, कोणी नाचतो, पण आनंद सगळ्यांचा असतो. श्रीकृष्णाचा जन्म झाला भाद्रपद कृष्ण अष्टमीला, म्हणजेच जन्माष्टमीच्या दिवशी. या दिवशी भक्त कृष्ण जन्माचा उत्सव साजरा करतात आणि त्यानंतरच्या दिवशी कृष्णाच्या बाललीला, विशेषतः त्याच्या माखन चोरीच्या आठवणीने अनेक भागांत दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. म्हणून दहीहंडी म्हणजे कृष्णाच्या बालपणाची आठवण, त्याच्या खोडकर स्वभावाचा उत्सव आणि सर्वांत महत्त्वाचं एकतेचा, आनंदाचा आणि सामूहिक प्रयत्नांचा उत्सव. आज हजारो वर्षानंतरही कृष्णाची ती माखन चोरी जिवंत आहे. गोकुळातील छोटासा कृष्ण आज लाखो गोविंदांच्या उत्साहात दिसतो. त्या छोट्याशा मडक्यातलं लोणी आज प्रेमाचं प्रतीक बनलं आहे आणि कृष्णाने मित्रांच्या मदतीने बनवलेला तो छोटासा मनोरा आज आपल्याला शिकवतो, एकट्याने आपण कदाचित उंच जाऊ शकतो, पण एकत्र आलो तर खूप उंच पोहोचू शकतो. म्हणून पुढच्या वेळी दहीहंडी पाहताना फक्त हंडी फुटताना पाहू नका, त्या हंडीपर्यंत पोहोचण्यासाठी एकमेकांना आधार देणारे हातही पहा. कारण हीच आहे श्रीकृष्णाच्या माखनचोरीमागची खरी गंमत. जर तुम्हाला श्रीकृष्णाच्या अशाच अद्भुत बाललीला ऐकायला आवडत असतील तर कमेंटमध्ये लिहा जय श्रीकृष्ण आणि हा व्हिडिओ तुमच्या कृष्णभक्त मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. जय श्रीकृष्ण. गोविंद आला रे.